कफ सिरपमुळे लहान मुलांचा मृत्यू झाला आणि त्यामुळे आता प्रशासन सतर्क झालंय। पुणे विभागामधील कफ सिरपची तपासणी केली जाणार आहे। मध्य प्रदेश आणि राजस्थानमधल्या घटनांमुळे प्रशासन सतर्क झालंय। या दोन्ही राज्यांमध्ये आतापर्यंत 12 मुलांचा मृत्यू झालाय। मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये कफ सिरपमुळे लहान मुलांचा मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त झाल्यानंतर राज्यातील औषध प्रशासन आता तो विभाग सतर्क झालाय। पुणे विभागामध्ये विक्री होणाऱ्या कफ सिरपची तपासणी अन्न आणि औषध प्रशासनाने सुरू केलेली आहे। संबंधित कंपनीच्या सिरपची विक्री ही तातडीने थांबवा असे आदेश औषध विक्रेत्यांना देण्यात आले। दोन्ही राज्यांमध्ये आतापर्यंत 12 मुलांचा मृत्यू झाल्याची नोंद झाली आहे। या मृत्यूमागे दूषित कफ सिरप कारणीभूत असल्याचा संशय हा वर्तवला जातोय। या पार्श्वभूमीवर FDA ने पुण्यामध्ये या कंपनीचा औषध साठा उपलब्ध आहे का याची तपासणी हाती घेतलेली आहे। संबंधित कंपनीच्या सिरपचा हा जर साठा आढळला तर तत्काळ कारवाई करा असे आदेश सुद्धा निरीक्षकांना देण्यात आले।